आपण कणकवली येथे गाडी पार्किंग करत असताना त्या ठिकाणी असलेल्या वाहतूक पोलिसाने आपल्याशी उद्धट वर्तन करत मला शिवीगाळ केली. मात्र मी त्यांच्याशी कोणत्याही पद्धतीने उद्धट वागलेलो नाही. उलट त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्यास तयार आहे, अशी प्रतिक्रिया खासदार विनायक राऊत यांचे सुपुत्र गीतेश राऊत यांनी दिली आहे. सध्या जो सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होतोय आपला, नक्की वस्तुस्थिती काय आहे? खासदार विनायक राऊत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही चौकशीला सामोरं जायला मी तयार आहे. जे काय आहे ते समोर येईल. पण वस्तुस्थिती काय होती? खरी घटना वस्तू काय जेव्हा आता घडली? जेव्हा चौकशी काय शासनाला लावायची असेल तेव्हा काय आम्ही वस्तू येईल ना समोरच. आपल्यावर निलेश त्याच्या आधी काय झालं? कसला आम्ही 30 सेकंदचा व्हिडिओ बघितला, त्याच्या आधी काय झालं? त्याच्या अगोदर खरं म्हणजे मी तिकडे माझी गाडी टर्न करायला गेलो, फिरवायला गेलेलो, पण त्या पोलीस माझ्यावर उद्धटपणे बोललेले आणि त्यांनी शिवीगाळ केलेली आहे. त्याला मी प्रतिकार केलेला आहे. आणि प्रतिकार म्हणजे मी त्याला काही नोकरीवरून काढण्याची वगैरे काही धमकी दिलेली नाही. दुसरा जो पोलीस ऑफिसर होता त्याला मी समजवत होतो. तिने मला विचारलं तुम्ही कोण? तेव्हा मी त्याला बोललो की बाबा मी खासदार विनायक राऊतांचा मुलगा आहे. मी त्याला असं काही दमदाटी वगैरे काही करण्याचा काही प्रयत्न केलेला नाही आहे. आणि त्यांना कोणाला काही चौकशीवर काही करायची असेल तरी त्यांनी बिंदास करावी. आणि त्यांना वाटतं तशी सवय असावी दारू पिऊन धिंगाणा घालायची, म्हणून त्यांना तसं दुसऱ्यांवर पण तेच वाटतं त्यांना. त्यांनी तुमच्यावर तसेच आरोप केले आहेत. आता त्यांना ते आता कावीळ झालेलं कसं समोरचं जग सगळं पिवळंच दिसतं. सो त्यांची सवय त्यांना लोकांमध्ये पण आहे तसं वाटतं. तुम्ही चौकशीला सामोरं जायला तयार आहात? हो बिंदास. त्यात काय माझी काही चूकच नाही आहे ना त्यामध्ये. धन्यवाद.